काय हो बहीण हरो याग याग घेऊन येता नको ता घाल माझ्या कपाळावर एकदा हे काय आणले तंबुरे कसे शाका ते मला तंबुरे दिसत ते तंबुरे तर आणखी काय आणले डंबल म्हणतात. डंपर बंपर डंपर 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 नको ता काहीतरी घरात घेऊन 7 किलोचा डंबल हा. म्हणजे जागा साफ करतो आम्ही ही सर या हा बघ ह्या सगळा वजन हाडलंय मी वजन खेळा एकतर बहिणा घरातलं सामान आमका हय ठेव गाव नाही नको ते हाडता उद्योग काहीतरी जेव्हा पांडुरंगा विठ्ठल कुठे शोधू मी तुला बारीक असलं तरी तुका प्रॉब्लेम जाड आता मी जाऊ बघते असला हाडून तर नाही हायतासला याग याग ना जरी हाय चक्रा बिकरा खेका ये काय ह्या ही खेक ही खेका ही खेक पट्टे लोक फोटो असता कमरे देता मी म्हणून घालू झाली माझी वाकडी त्या का बांध तुझ्या कमरेत नको. पोर बहिणीवर गावलो ना दाखतो आता मी तुला दाखवते बॉडी काय असतात ती कसली बॉडी दाखवायचंय कर्माची हिला ह्याचे बोचे इले सुकत बहिणा बाय बाय टाटा गुड बाय